Hello everyone, welcome to all of you. In our last lecture, we started the new topic, the inheritance and variation. In that, we discussed about the Gregor Johann Mendel and his work about his experimental plant, that is the Pisum sativum, that is pea plant. The reason behind the selection of this plant. What are the reasons for the success of Mendel? And also we come across with the variety of contrasting characteristics, 7 pairs of contrasting characteristics which are existing in that pea plant, which plays significant role for further experiments of genetics by Mendel. Why Mendel selected pea plant for his experiment? What are the 7 pairs of contrasting characteristics? What are the reasons behind the success of Mendel that we discussed in our last lecture? In today's lecture, we are going to discuss the very much important part, that is about the various genetic terminologies used by Mendel during his experiment. जेनेटिक टर्मिनॉलॉजीज मेंडेलने कोणकोणत्या यूज केलेल्या आहेत, त्याचं मीनिंग काय आहे हे आपल्याला आजच्या लेक्चर मध्ये डिस्कस करायचं आहे. सो लेट अस स्टार्ट विथ द फर्स्ट जेनेटिक टर्मिनॉलॉजी, that is the character. The character, it is the specific feature of an organism. आता इथे आपल्याला ऑर्गॅनिझम कोणता स्टडी केलेला आहे तर पी प्लांट आहे, पायसम सटायवम आहे. आणि पी प्लांट मध्ये असणारे जे काही पर्टिक्युलर फीचर आहे, स्पेसिफिक फीचर आहे, त्या स्पेसिफिक फीचरला काय बोललं जातं, कॅरेक्टर बोललं जातं. आपण एकूण 7 पेअर्स ऑफ कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टरिस्टिक्स त्या ठिकाणी स्टडी केलेले आहेत. त्यामध्ये पहिलं महत्त्वाचं कॅरेक्टर आहे हाईट ऑफ स्टेम, स्टेमची हाईट. आणि असे एकूण 6 कॅरेक्टर्स, इतर 6 कॅरेक्टर, असे एकूण टोटल 7 कॅरेक्टर्स आपल्याला माहिती आहेत. हाईट ऑफ स्टेम सोडून बाकीचे कोणते आहेत तर फ्लावर पोझिशन आहे, त्यानंतर फ्लावर कलर आहे, पॉड कलर आहे, पॉड शेप आहे, सीड कलर आहे, सीड शेप आहे. So all these characteristics are the feature of the pea plant, therefore it is called as the character. Character म्हणजे काय, त्या पर्टिक्युलर ऑर्गॅनिझमचं म्हणजेच पी प्लांटचं जे फीचर असणार आहे. जसं की आपल्याला हाईट ऑफ स्टेम या ठिकाणी कन्सिडर केलेला आहे. द नेक्स्ट जेनेटिक टर्मिनॉलॉजी, दॅट इज द ट्रेट. व्हॉट इज ट्रेट? आता कॅरेक्टर आपण एखादं कन्सिडर केलं, इथे आपण हाईट ऑफ स्टेम कन्सिडर केलेला आहे. त्याचेच आपल्याला 2 ट्रेट पाहता येतील. एक असतो डॉमिनंट ट्रेट, दुसरा असतो रिसेसिव्ह ट्रेट. आपल्या पर्टिक्युलर फोटो प्लेट मध्ये लास्ट लेक्चर मध्ये आपण जी पर्टिक्युलर 7 पेअर्स ऑफ कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टरची फोटो प्लेट पाहिलेली आहे, त्यामध्ये आपल्याला असं दिसतं, the height of stem or the height of plant, it possesses the 2 types of the traits. मग एक असतो डॉमिनंट, आणि यामध्ये हाईट ऑफ स्टेम आपण कन्सिडर केला तर त्याचा डॉमिनंट ट्रेट आहे टॉल, आणि दुसरा आहे रिसेसिव्ह, त्याचा ट्रेट आहे डॉर्फ. आता टॉल आणखी डॉर्फ म्हणजे काय, दीज आर दी ट्रेट्स इनहेरिटेड कॅरेक्टर्स. ते आहेत इनहेरिटेड कॅरेक्टर्स अँड इट्स डिटेक्टेबल व्हॅरिएंट. पर्टिक्युलर कॅरेक्टरचा, मग इथे आपण जो काही हाईट ऑफ स्टेम कन्सिडर केला आहे त्याचा डॉमिनंट ट्रेट होतो, जो इनहेरिटेड कॅरेक्टर आहे तो आहे टॉल, जो रिसेसिव्ह ट्रेट आहे तो आहे डॉर्फ. असंच आपण जर दुसरं कॅरेक्टर कन्सिडर केलं, आणि जर फ्लावर पोझिशन या ठिकाणी कन्सिडर केली एक्झाम्पल म्हणून कॅरेक्टर, तर त्याचा ट्रेट काय होईल, इथे काय चेंज होईल, जर फ्लावर पोझिशन घेतली तर इथे होईल डॉमिनंट मध्ये ऍक्झियल आणि डॉर्फ मध्ये होईल axial and terminal. So axial, it is the dominant, and terminal, it is the recessive trait. These are the inherited characters. आणखी आपण एखादा एक्झाम्पल घेतलं यामध्ये, फॉर एक्झाम्पल सीड शेप घेतला. सीड शेप, इट इज द कॅरेक्टर. आता इथे ट्रेट त्यानुसार बदलतील. मग ट्रेट काय होणार आहे सीड शेप मध्ये, तर इथे टॉलच्या जागी, डॉमिनंटच्या जागी तर राऊंड येणार आहे, आणि रिसेसिव्हच्या जागी wrinkled seed shape.
सीडचा शेप कसा आहे, म्हणजे ट्रेट त्यानुसार बदलतील. लेट अस मूव टुवर्ड द नेक्स्ट थर्ड जेनेटिक टर्मिनॉलॉजी, दॅट इज द फॅक्टर. आपण यावरती डिस्कशन केलेलं आहे इन मेंडेल्स फॅक्टर, मेंडेलच्या फॅक्टर मध्ये, की जो आता आपण सध्या काय कन्सिडर करतो, दॅट मेंडेल्स फॅक्टर. नाउ वी कॉल्ड इट एज अ जीन. जीन देखील काय आहे जेनेटिक टर्मिनॉलॉजी आपल्याला नेक्स्ट स्लाइड पाहायचे. बिफोर दॅट, व्हॉट इज फॅक्टर? फॅक्टर इट इज द युनिट ऑफ हेरेडिटी और द इनहेरिटन्स. आपल्याला माहिती आहे हेरेडिटी म्हणजे काय, किंवा त्याला आपण इनहेरिटन्स बद्दल बोलतो. इनहेरिटन्स म्हणजे काय? ट्रान्समिशन ऑफ कॅरेक्टर्स फ्रॉम वन जनरेशन टू दी नेक्स्ट जनरेशन. आणि हा ट्रान्समिशन होण्यासाठी, कॅरेक्टर्स ट्रान्सफर होण्यासाठी जे युनिट रिस्पॉन्सिबल आहेत त्यांना आपण बोलतो फॅक्टर. व्हॉट इज फॅक्टर? इट इज द युनिट ऑफ हेरेडिटी, दॅट इज अ पार्टिकल प्रेझेंट इन द ऑर्गॅनिझम. ऑर्गॅनिझम मध्ये प्रेझेंट असणारा तो काय आहे? पार्टिकल आहे, विच इज फर्दर रिस्पॉन्सिबल फॉर the inheritance, that is the transmission and expression of characters. कुठून कुठे जातात? From one generation to the next generation through the gametes. एका जनरेशन पासून दुसऱ्या जनरेशन पर्यंत गॅमेट्सच्या फॉर्म मध्ये ते कॅरेक्टर जे आहेत ते इनहेरिट होतात, ते ट्रान्सफर होतात. अँड these factors they determines the genetical, that is the biological characters of an organism. त्या ऑर्गॅनिझमचे बायोलॉजिकल कॅरेक्टर्स डिटरमाइन करण्याचं काम हे फॅक्टर जे आहेत ते त्या ठिकाणी परफॉर्म करत असतात. सो फॅक्टर, नाउ दॅट फॅक्टर वी कॉल्ड इट ॲज अ जीन, अँड फॅक्टर इट इज कॉल्ड एज द unit of heredity which is responsible for the process of inheritance or the expression of characteristics which further passed from one generation to the next generation through the gametes, which determines the biological characters of the organism. Let us move towards the next genetic terminology, that is about the gene. Now the Mendel's factor we called it as a gene. What is gene? It is nothing but the segment of DNA. हा काय आहे? DNA चा सेगमेंट आहे. आणि आपल्याला माहित आहे DNA it is the genetic material of the organism, and DNA it is present on the chromosome. DNA क्रोमोसोम वरती प्रेझेंट असतो. आणि हा DNA चा जो काही सेगमेंट आहे ज्याला आपण जीन बोलतो, इट इज रिस्पॉन्सिबल फॉर the inheritance and expression of that character. कोणता कॅरेक्टर तो इनहेरिट करणार आहे, एक्सप्रेस करणार आहे, त्यासाठी हा जीन जो आहे तो रिस्पॉन्सिबल असतो, विच इज कॉल्ड एज द सेगमेंट ऑफ DNA. सो इट इज अबाउट द जीन. देन नेक्स्ट कॅरेक्टर, दॅट इज द अलिल्स और अलिलोमॉर्फ्स. अलिल म्हणजे काय? अलिलोमॉर्फ म्हणजे काय? अलिल it is the short form of allelomorph. अलिल म्हणजे काय आहे? हा अलिलोमॉर्फचा शॉर्ट फॉर्म आहे, अलिल और अलिलोमॉर्फ. सो व्हॉट इज अलिल? The two or more alternative forms of given gene, that is the factor. दोन किंवा दोनापेक्षा जास्त जे अल्टरनेटिव्ह फॉर्म्स आहेत जीनचे किंवा फॅक्टरचे, त्याला आपण बोलतो अलिल्स ऑफ each other. And they occupy the identical loci, that is the position on the homologous chromosome. Homologous chromosome वरती ते आयडेंटिकल पोझिशन जे आहेत ते ऑक्युपाय करत असतात. म्हणजे आपण असं जर कन्सिडर केलं की सेम हाईट इट इज द कॅरेक्टर, आणि त्याचे दोन ट्रेट कोणते आहेत? एक आहे टॉल आणि दुसरा आहे डॉर्फ. आता टॉल एक्सप्रेस करणारा जो जीन असतो त्याला आपण बोलतो कॅपिटल टी. हे महत्वाचं आहे, समजून घ्या नीट. कॅपिटल टी. आणि डॉर्फ जो आहे, जो रिसेसिव्ह कॅरेक्टर आहे, तो एक्सप्रेस करणारा जीन आहे स्मॉल टी. मग आपण या ठिकाणी असं म्हणू शकतो की कॅपिटल टी आणखी स्मॉल टी, म्हणजे जो टॉल आहे किंवा जो डॉर्फ आहे, दे एक्सप्रेसेस द सिंगल कॅरेक्टर, इट इज कॉल्ड एज द स्टेम हाईट. सो द कॅरेक्टर स्टेम हाईट, इट हॅज टू alleles. One it is capital T, another one it is the small t, and they expresses the single contrasting character, that is the stem height. Therefore capital T and small t, they are the alleles or allelomorphs
of each other which are present on the homologous chromosome, जे की homologous chromosome वरती present आहेत. म्हणजे capital T असेल, small t असेल, these are the alternative forms of the given gene which controls the single contrasting character, that is the stem height. असेच आपण बाकीच्या 6 इतर contrasting characteristics ना देखील काही कॅपिटल लेटर काही स्मॉल लेटरने रिप्रेझेंट करत असतो. ते आपल्याला पुढच्या पार्ट्स मध्ये पाहायचं आहे. सो इट इज अबाउट द अलील और अलिलो. नेक्स्ट जेनेटिक टर्मिनॉलॉजी, दॅट इज द डॉमिनंट. डॉमिनंट अँड रिसेसिव्ह. डॉमिनंटच्या बरोबर अपोजिट जे आहे ती रिसेसिव्ह ही जेनेटिक टर्मिनॉलॉजी प्रेझेंट आहे. ह्या दोन पर्टिक्युलर ट्रेट्स आहेत. एक आहे डॉमिनंट ट्रेट आणि दुसरा आहे रिसेसिव्ह ट्रेट. जर आपण स्टेम हाईट कन्सिडर केला तर त्यामध्ये डॉमिनंट ट्रेट होतो टॉलनेस आणि त्याच मध्ये रिसेसिव्ह ट्रेट त्याच्या अपोजिट होतो, तो आहे डॉर्फनेस. आपण जर त्या ठिकाणी सीड शेप कॅरेक्टर कन्सिडर केला त्यामध्ये डॉमिनंट ट्रेट आहे राऊंड सीड शेप आणि त्याचा अपोजिट जो रिसेसिव्ह ट्रेट आहे तो आहे wrinkled सीड शेप. हे आपल्याला त्या पर्टिक्युलर चार्ट मध्ये जे आपण मागच्या लेक्चर मध्ये पाहिलेलं आहे त्यामध्ये आपल्याला हे डॉमिनंट रिसेसिव्ह ट्रेट जे आहेत ते प्रत्येक कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टरला दिलेले दिसून येतात. सो व्हॉट इज द एक्झॅक्ट डेफिनेशन ऑफ डॉमिनंट? द allele that express its traits even in presence of an alternative allele, that is in heterozygous condition only. Allele that expresses its trait even in presence of alternative allele, that is in heterozygous condition only. The most important characteristic of dominant trait is that allele express itself in F1. F1 first जो पहिला जनरेशन तयार होतो आफ्टर द क्रॉसिंग ऑफ द टू ट्रेट्स डॉमिनंट विथ रिसेसिव्ह, या दोघांमध्ये क्रॉस केल्यानंतर पहिल्यांदा मिळणारा जो आउटपुट आहे जनरेशन जो आहे त्याला आपण F1 बोलतो. आणि F1 मध्ये एक्सप्रेस होणारा जो पर्टिक्युलर कॅरेक्टर आहे ट्रेट आहे त्याला बोललं जातं डॉमिनंट. सो व्हॉट इज डॉमिनंट? The gene which express itself in F1 generation, it is called as the dominant trait. Here the alleles of a pair that masks the expression of other allele in F1 generation. याचं मीनिंग काय होतं? म्हणजे ज्यावेळेस आपण हायब्रिडायझेशन करतो, ज्यावेळेस आपण दोन ट्रेट एकामेकाबरोबर टॉल किंवा डॉर्फ मिक्स करतो त्यावेळेस मिळणारा जो F1 आहे तो टॉल आहे. म्हणजे जो रिसेसिव्ह आपण सुरुवातीला घेतलेला आहे पॅरेंट मध्ये तो पुढे आपल्याला दिसत नाही. म्हणजे डॉमिनंट ट्रेट काय करतो? त्याचा एक्सप्रेशन जो आहे तो मास्क करतो, त्याला लपवतो. त्यामुळे डॉमिनंट जो आहे तो त्या ठिकाणी F1 मध्ये एक्सप्रेस होतो. देअरफॉर इट इज कॉल्ड द डॉमिनंट ट्रेट. आता बरोबर याच्या अपोजिट रिसेसिव्ह ट्रेट असणार आहे आणि नेहमी डॉमिनंट ट्रेट जो आहे तो कॅपिटल लेटरने रिप्रेझेंट केला जातो. जसा की स्टेम हाईट कॅरेक्टर मध्ये टॉल असेल डॉमिनंट तर तो कॅपिटल टी ने रिप्रेझेंट केला जातो. देन लेट अस डिस्कस द रिसेसिव्ह. रिसेसिव्ह द allele is not expressed in presence of its alternative allele. अल्टरनेटिव्ह alleleच्या प्रेझेन्स मध्ये तो एक्सप्रेस होत नाही. also in heterozygous condition it is called as the recessive. Therefore it expressed only in presence of another identical allele. त्याच्यासारखाच आयडेंटिकल allele असेल तर मात्र तो एक्सप्रेस होत असतो. Therefore the gene which does not express in F1 generation, it is called as the recessive trait. And recessive trait it is described or denoted by small letter. For example, in a stem height the recessive trait dwarfness, it is represented by letter small t. आपल्याला या ठिकाणी क्वेश्चन असा देखील विचारला जाऊ शकतो, डिस्टिंग्विश बिटवीन द डॉमिनंट अँड रिसेसिव्ह किंवा याच्या पर्टिक्युलर
डेफिनेशन देखील आपल्याला विचारल्या जाऊ शकतात. सो इट इज अबाउट द dominant and recessive traits. Let us move towards the next traits, that is the phenotype. What is phenotype? आता इथे आपल्याला एखादं एक्झाम्पल घेऊनच आपल्याला ते जास्त डिटेल मध्ये समजू शकता. फिनोटाइप म्हणजे काय, आपल्याला इथे पी प्लांट आपण कन्सिडर केलेला आहे आणि या पी प्लांट मध्ये एक कॅरेक्टर घेतलेला आहे हाईट ऑफ स्टेमची हाईट. त्यामध्ये डॉमिनंट काय आहे तर टॉल आहे, रेसेसिव्ह काय आहे तर डॉर्फ आहे. अँड टॉल अँड डॉर्फ दीज आर कॉल्ड एज दी फिनोटाइप्स. काय बोललं जातं फिनोटाइप. म्हणजे फिनोटाइप म्हणजे काय, टॉल अँड डॉर्फ स्टेम हाईट मध्ये फिनोटाइप आहे. जर आपण इथे कॅरेक्टर चेंज केलं, हाईट ऑफ स्टेमच्या ऐवजी आपण जर त्या ठिकाणी फ्लावर कलर घेतला तर यामध्ये पर्पल कलर आणि या ठिकाणी व्हाईट कलर, बोथ आर दी फिनोटाइप्स. जर आपण या ठिकाणी फ्लावर पोझिशन घेतली तर फ्लावर पोझिशन मध्ये ऍक्झियल आणखी टर्मिनल, बोथ आर दी फिनोटाइप्स. जर आपण इतर दुसरे कॅरेक्टर्स राहिलेले 4 कॅरेक्टर्स कन्सिडर केले तर त्यामध्ये डॉमिनंट आणखी रिसेसिव्ह जे येतात, जे दिसतात, सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, जे दिसतात, इझिली ऑब्झर्वेबल आहेत, त्याला आपण फिनोटाइपिक कॅरेक्टर्स बोलतो. फॉर एक्झाम्पल दी टॉल अँड डॉर्फ, दीज आर कॉल्ड एज दी फिनोटाइप्स. आता ते कसे रिप्रेझेंट करतात, कोणते लेटर्स त्यांना वापरले जातात ते आपण पुढे पाहूया. व्हॉट इज फिनोटाइप? इट इज द एक्सटर्नल अपीयरन्स ऑफ एन इंडिव्हिज्युअल. बाहेरून कसा दिसतो, त्याचा एक्सटर्नल अपीयरन्स कसा दिसतो फॉर एनी ट्रेट, इट इज कॉल्ड एज द फिनोटाइप फॉर द ट्रेट. इट इज ऑब्झर्वेबल and it is determined by different combinations of alleles. आणखी हा वेगवेगळ्या alleles कॉम्बिनेशन मध्ये डिटरमाइन केला जातो. फॉर एक्झाम्पल all it is determined by the alleles capital T or capital T small t. हा डिटरमाइन करण्याची एक पद्धत आहे with the letters all with capital T or capital T small t, dark with small t. आता इथे जर आपण कॅरेक्टर चेंज केला असता, समजा जर या ठिकाणी आपण पर्टिक्युलरली सीड शेप घेतला असता हाईट ऑफ स्टेमच्या ऐवजी, तर इथे राऊंड आला असता, म्हणजे इथे कॅपिटल आर झाला असता और कॅपिटल आर स्मॉल आर झाला. आणि इथे रिसेसिव्ह ट्रेट मध्ये जर राऊंड असेल तर इथे रिसेसिव्ह मध्ये येणार ब्रिंकल, म्हणजे इथे कॅपिटल लेटर आर असेल तर इथे येणार आहे स्मॉल आर. सो दीज आर दी phenotypes. It is the external appearance of an individual. For that trait, it is called as the phenotype. It is easily observable and it is determined by the various combinations. It is called as the phenotype. Let us move towards the next genetic terminology, that is the genotype. आता इथे एक्झाम्पल सेम आहे आपल्याला, इथे पी प्लांटेज आहे, इथे कॅरेक्टर्स सेम आहेत, एक आहे डॉमिनंट टॉल, दुसरा आहे रिसेसिव्ह डॉर्फ. पण याचा जीनोटाइप काय होतो पहा. टॉल इट हॅज अ जीनोटाइप लेटर्स कॅपिटल टी और कॅपिटल टी स्मॉल टी. डॉर्फ इट हॅज अ जीनोटाइप स्मॉल टी. आता हे लेटर्स आपल्याला इथे महत्वाचे आहेत. जीनोटाइप म्हणजे काय तर थोडक्यात आपण म्हणूया त्यांना दीज आर दी लेटर्स. म्हणजे जर टॉल असेल तर कॅपिटल टी और कॅपिटल टी स्मॉल टी, डॉर्फ असेल तर स्मॉल टी. सो दीज लेटर्स आर कॉल्ड एज दी जीनोटाइप ऑफ दैट ऑर्गेनिज्म. सो व्हाट इज जीनोटाइप? Genotype it is nothing but the genetic constitution or genetic makeup of that organism with respect to particular trait. म्हणजे इथं ट्रेट कोणता आहे, इथं कॅरेक्टर कोणता आहे. जर इथे स्टेम हाईट असेल तर स्टेम हाईट मध्ये टॉल आणखी डॉर्फ आहे, आणि या टॉल कशाने आपण रिप्रेझेंट करतो कॅपिटल टी और कॅपिटल टी स्मॉल टी. देयरफॉर दीज आर द जीनोटाइप्स कॅपिटल टी और कॅपिटल टी स्मॉल टी. Dwarf it has a genotype small t. Therefore, the genotype it is nothing but the genetic makeup or the genetic constitution of that organism with respect to particular trait, and it is the representation of the genetic constitution of an individual with respect to single character or set of characters. म्हणजे इथं सिंगल कॅरेक्टर असू शकतं किंवा त्यामध्ये एकापेक्षा आणखी एखादं दोन एकत्र असू शकतात, 3 एकत्र असू शकतात. असे कॅरेक्टर्स जे पर्टिक्युलर जेनेटिक मेकअप आपण त्या ठिकाणी इंडिकेट करतो
त्याला आपण बोलतो जीनोटाइप of that particular organism. So it is all about the genotype, which is the genetic constitution or genetic makeup of that organism which is related with the particular trait. Let us move towards the next genetic terminology, that is the homozygous or pure. Homozygous or pure. Homozygous आणखी त्याच्या बरोबर अपोजिट असते हेटेरोझायगस आणि प्युअरच्या बरोबर अपोजिट असते हायब्रिड. व्हॉट इज होमोझायगस? अगेन इथे आपल्याला एक्झाम्पल या ठिकाणी दिसून येतं पहा. टॉल आहे आणि डॉर्फ आहे. टॉल इट इज विथ द जीनोटाइप. आता आपण इथे जीनोटाइप म्हणू शकतो. टॉल विथ जीनोटाइप कॅपिटल टी कॅपिटल टी. डॉर्फ विथ जीनोटाइप स्मॉल टी स्मॉल टी. आता इथे आपल्याला एक क्वेश्चन पडला असेल की इथे आपण पहिल्या स्लाइड मध्ये जीनोटाइपच्या टॉल रिप्रेझेंट करत असताना कॅपिटल टी और कॅपिटल टी स्मॉल टी दाखवलेलं आहे. कॅपिटल टी स्मॉल टी का नाही त्याचं आन्सर आपल्याला नेक्स्ट स्लाइड मध्ये पाहायचं आहे. द टॉल विथ कॅपिटल टी अँड डॉर्फ विथ स्मॉल टी. व्हॉट इज होमोझायगस और प्युअर? व्हॉट इज द डेफिनेशन? इट इज एन इंडिव्हिज्युअल processing identical alleles for the particular trait. It is called as the homozygous or pure for that trait. It is an individual processing identical alleles for particular trait. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची कंडिशन काय आहे? that homozygous it breeds true to the trait and produces only one type of gamete. आता ओनली वन टाइप ऑफ गॅमेट म्हणजे काय? जर समजा इथे आपण कॅपिटल टी असेल then that capital T it gives rise to the common, that is single capital T. or small t असेल तर इथे small t मधून आपल्याला एक सिंगल गॅमेट मिळेल ज्याला आपण बोलतो small t. therefore it produces only one type of gamete. पण याच्या ऐवजी आपण होमोझायगसच्या बरोबर अपोजिट जर आपण हेटेरोझायगस किंवा हायब्रिड मध्ये गेलो तर मात्र इथे कंडिशन थोडीशी वेगळी असेल. आता इथे काय फरक असणार आहे होमोझायगस आणि हेटेरोझायगस मध्ये? आता इथे ओनली वन टाइप ऑफ गॅमेट आहे तर हेटेरोझायगस मध्ये इन हेटेरोझायगस और हायब्रिड. होमोझायगस और प्युअर बोलत होतो आपण इथे, पण हेटेरोझायगसला आपण काय बोलतो? हायब्रिड. आता इथे आपण एक्झाम्पल आपल्याला दिसलेलं असेल पहा. हायब्रिड्स it is represented by capital T small t. आता इथे काय होणार आहे पहा कॅपिटल टी स्मॉल टी मधून. आता हा वेगवेगळे दोन आहेत अलील की जे एकत्र आहेत, पण कॅपिटल टी स्मॉल टी मधून जर आपण गॅमेट्स पाडायचे ठरवले तर इथे दोन गॅमेट पडतील. एक आहे कॅपिटल टी आणि दुसरा आहे स्मॉल टी. सो दीज आर दी टू टाइप्स ऑफ दी गॅमेट्स which produces by this hybrid or F1 hybrid. It is capital T small t. How? And that condition is called as the heterozygous. What is heterozygous? An individual possessing contrasting alleles for a particular trait. Contrasting alleles म्हणजे इथे particular capital T small t ज्यावेळेस दोन सेपरेट होतील त्यावेळेस हे दोन contrasting alleles आहेत. and they expression of these hybrids capital T small t. Heterozygous does not breed true for that trait and produces two types of the gametes. जसे की इथे आपण कॅपिटल टी स्मॉल टी मध्ये पाहिले इथून दोन प्रकारचे गॅमेट्स आपल्याला भेटतात. सो हेटेरोझायगस इंडिव्हिज्युअल इट इज कॉल्ड एज द हायब्रिड. फॉर एक्झाम्पल इन F1 जनरेशन the hybrids capital T small t it produces two types of the gametes, that is capital T and small t. So these are the various genetic terminologies used by Mendel in his experiment. The rest of the genetic terminologies that we are going to discuss in our next part. Hope you understand all these genetic terminologies and you have to revise these genetic terminologies repetitively because all these genetic terminologies they are used in Mendel's experiment in our next lectures. So by repeated revisions see this video. Next genetic terminologies where we are going to start
at our next lecture. Thank you.